नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. गव्यांच्या झुंजीत ओमनीला धडक. जीडीपी दरडोई उत्पन्नाभर आमदार निलेश राणेंचं अभ्यासपूर्ण भाषण. आणि बागायतदारांचा 12 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. आता पाहूया सविस्तर बातम्या. देवगड तालुका पंचायत समिती सभापतीपदी भाजपचे गणेश राणे यांची तर उपसभापतीपदी भाजप शिवसेना महायुतीचे अमोल लोके यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या निवडीनंतर त्यांचं जल्लोषात अभिनंदन करण्यात आलं. देवगड पंचायत समितीच्या 14 पैकी 13 सदस्य हे भाजप शिवसेना महायुतीचे निवडून आलेत. त्यामुळे भाजपचे देवगड पंचायत समितीवर एक अपवाद वगळता एकाती वर्चस्व आहे. त्यामुळे सभापती उपसभापती भाजप शिवसेना महायुतीचं होणार हे निश्चित होतं. पहिल्यांदा आधी मी मतदारांचे आभार मानतोय. जो माझ्यावर विश्वास दाखवलाय मतदारांनी देवगड तालुक्यातल्या म्हणजे माझ्या कुणकेश्वर मतदारसंघातल्या पण त्यांचे पहिले आभार. ते जर मी जर पंचायत समितीत आलोच नसतो तर आज उपसभा हा माझ्याजवळ योग आला नसता. जेणेकरून आता उपसभापतीची निवड माझी झाली ती आमचे लोके साहेब प्रिन्सिपल आर लोके हे 54 वर्षापूर्वी म्हणजे पहिले देवगड तालुक्यातले सभापती होते. त्याच्यानंतर लोके आडनावली पहिली पसंतीमध्ये 54 वर्षानंतर पहिली. त्यामुळे मी आधी पहिले मुळात आमचे शिंदे साहेब राणे साहेब यांचे आभार मानतो. त्यांनी जो विश्वास दाखवला तो माझा विश्वास टाकला आहे तो मी सार्थकी लावणार 100%. जी पंचायत समितीच्या स्तरावर जेवढी कामं आहेत लोकांची म्हणजे गावागावी जाऊन काय असतील ती मी सगळी त्यांच्याबरोबर कनेक्ट करून ती घेणार सगळी. आपली कार्यपद्धती म्हणजे ती स्वच्छ असेल त्याच्यात काय होणार नाही. मुळातच नितेश साहेबांनी मगाशीच सांगितलं आहे जो काय जनतेसाठी निधी लागेल तुला माझ्याशी पण बोलले फोनवर सभापतींशी पण बोले. नितेश साहेबांचे खरोखरच मनापासून मी आभार मानतोय कारण त्यांनी जो माझा विश्वास वैयक्तिक टाकला आहे तो सगळ्यात मोठा आहे आणि तो मी सार्थकी लावणार 100%. सर्वप्रथम या महाराष्ट्राचे राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा या सिंधुदुर्ग जिल्हा रत्नागिरी जिल्ह्याचे पालक आपला खासदार सन्माननीय आमचे मार्गदर्शक नारायणजी राणे साहेब त्यांनीही माझ्या जी जबाबदारी सोपवली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या महाराष्ट्राचे प्रदेश रवींद्र चव्हाण साहेब माझ्या दोन्ही मंडळाचे अध्यक्ष तसेच या देवगड तालुक्याचे माजी आमदार अजितराव गोपटे आणि पडेल मंडळामध्ये आमचे मंडळाची नाटकर यांचं मोलाचं सहकार्य आतापर्यंत मला लाभलेलं आहे. आणि या सर्वांच्या वरिष्ठ म्हणजे जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचे सर्व राष्ट्रीय ते महाराष्ट्रापर्यंत जे वरिष्ठ नेते आहेत यांनी माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे या सभापती पदाची ती ह्या देवगडच्या जनतेचा जो विकास करण्याचा मानस धरून मी आज या पदावर मला जी जबाबदारी दिली ती मी पूर्णपणे पार पाडू. या जनतेची जी काय मूलभूत गरजा आहे त्या तळागाळापर्यंत या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावागावात ज्या योजना आहेत महाराष्ट्र शासनाच्या आहेत केंद्र शासनाच्या आहेत जिल्हा परिषदेच्या आहेत त्या पूर्णपणे या देवगड तालुक्यात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सरपंचाला विश्वासात घेऊन गावोगावी ह्या योजना आणि जनतेचं काम करण्याची जी संधी मला दिली आहे ती मी पूर्णपणे त्या सेवेला प्राप्त करून मी ती जनतेची सेवा करेन अशी मी ग्वाही देतो. मी सर्वप्रथम आता ज्या आपल्या तालुक्यात पाण्याचा विषय ग्रामीण भागामध्ये जलजीवन जी योजना चालू आहे ती सध्या बंद आहे. त्या पूर्ववत कशा चालू होतील शासनाच्या माध्यमातून आणि माझ्या आधी प्रमुख जो विषय माझा राहिला या बोलण्याच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माझे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि मला ही एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मला जी जबाबदारी दिलेली आहे त्यांचे मी खरोखरच शतशः आभारी आहे. कारण एक खेड्या गावामध्ये या मोण गावामध्ये मी एक
सर्वसामान्य म्हणून कार्यकर्ता म्हणून ज्यावेळी मी सरपंच पदाची ज्यावेळी धुरा घेतली गावामध्ये, त्यापासून आजपर्यंत जिल्हा परिषदमध्ये काम केलं 5 वर्ष. त्यानंतर साहेबांनी जो माझ्यावर आता हा विश्वास टाकलेला आहे आणि तो साहेबांचा विश्वास पूर्णपणे सार्थकी लावीन आणि मी त्यांना पुन्हा एकदा माझे मनपूर्वक आभार मानतो. साहेबांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्याबद्दल. मी गडबडीत चुकून पहिलं नाव मला घ्यायचं राहिलं तरी पण मी साहेबांचं पूर्णपणे आभारी आहे, कारण मला ही जी जबाबदारी दिलेली आहे ती यशस्वीरित्या पार पाडेन एवढी मी साहेबांना गौरव देतो. वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथील शिवाजी हायस्कूल नजीक रस्त्यावर उभ्या असलेल्या मारुती ओमनी आणि ऑटो रिक्षावर गवारेड्यांच्या झुंजीतील अवाढव्य गवारेडे या दोन्ही गाड्यांना आदळून अपघात झाला. या अपघातात सावंतवाडी सोनुर्ली येथील ओमनी चालक 31 वर्षीय लक्ष्मण राम जाधव, 65 वर्षीय रामा लक्ष्मण जाधव, तर वेंगुर्ला येथील रिक्षा चालक गोविंद रामचंद्र जाधव आणि त्यांची मुलगी धनश्री गोविंद जाधव हे जखमी झाले. तुळस शिवाजी हायस्कूल नजीक माळकरवाडी इथं सोमवारी 9 मार्चला गव्यांचा कळप जात असताना कळपातील 2 गवे झुंजत आले आणि रस्त्यावर उभ्या असलेल्या ओमनी आणि रिक्षाला जोरदार आदळले. या घटनेत ओमनी आणि रिक्षाचं मोठं नुकसान झालंय. ओमनी चालक सावंतवाडी सोनुर्ली येथील लक्ष्मण रामा जाधव हे जखमी होऊन गाडीच्या काचा त्यांच्या चेहऱ्यात घुसल्या, तर बाजूला बसलेले त्यांचे वडील रामा लक्ष्मण जाधव यांच्या डोक्याला मार लागला. या दोघांवर तुळस आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून सावंतवाडी इथं अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं, तर दुसरा गवा रिक्षाला आदळल्यानं रिक्षा शेजारी असलेल्या चरात पलटी झाली. यात वेंगुर्ला येथील रिक्षा चालक गोविंद रामचंद्र जाधव आणि त्यांची मुलगी धनश्री गोविंद जाधव यांना दुखापत झाली. त्यांच्यावर तुळस प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी ग्रामस्थ जमा होऊन मदत कार्य केलं. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना पाचारण केलं. यावेळी घटनास्थळी कुडाळ वनक्षेत्रपाल संदीप कुंभार, मठ वनपाल सावळा कांबळे, तुळस वनरक्षक भोजने यांनी दाखल होत पंचनामा केला. यावेळी घटनास्थळी पंचायत समिती सभापती शंकर घारे, जिल्हा परिषद सदस्य सुजाता पडवळ, सामाजिक कार्यकर्ते अरविंद नाईक, रवींद्र केळुसकर, श्रीनिवास मराठे, तुळस उपसरपंच सचिन नाईक, रामू परब, विजय रेडकर, अवधूत मराठे, प्रमोद माळकर, गुणाजी माळकर, नारायण कुंभार, शेखर तुळसकर आदी उपस्थित होते. सभापती शंकर घारे आणि जिल्हा परिषद सदस्य सुजाता पडवळ यांनी तुळस प्राथमिक आरोग्य केंद्रात जखमींची विचारपूस केली. जीडीपी आणि दरडोई उत्पन्नावर आमदार निलेश राणे यांनी विधानसभेत अभ्यासपूर्ण भाषण केलं. इतर राज्यांची आकडेवारी सादर करत सरकारलाही खडा सवाल केलाय. साहेब 26-27 अर्थसंकल्प ज्याच्या खर्चासाठी 7,69,000 कोटीच्या वर ही तरतूद करण्यात आलेली आहे. फिस्कल डेफिसिट हे 3% खाली ठेवण्यात आलेलं आहे. रेव्हेन्यू डेफिसिट 1% खाली ठेवण्यात आलेलं आहे. आणि GSDPच्या समोर आपण जेव्हा आपण कॅल्क्युलेट केलं ती टक्केवारी आता 20%च्या जवळ आलेली आहे. अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण GSDPच्या माध्यमातून कॅल्क्युलेशन करतो, आपण हे सगळे आकडे आटोक्यात आणण्याचा आपण जो प्रयत्न केलाय, मी सरकारचं सन्मान्य वित्तमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. एक दुसरी बाजू जेव्हा आपण GSDPची बघतो, GSDPचा अर्थ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, राज्याचा GDP. आता राज्याचा GDP जेव्हा आपण बघतो तो 51 लाख कोटीचा आहे. अध्यक्ष महोदय, 51 लाख कोटीचा आपला GSDP असल्यानंतर आपण त्याच्यावरती लोन कॅल्क्युलेट केला तर ती अमाऊंट 20%वर आलेली आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही जर GDPचा कॅल्क्युलेशन, हा आकडा आला कुठून 51 लाख कोटीचा? कधी माहिती काढा अध्यक्ष महोदय. GDPचा आकडा हा अस्तित्वातला आकडा नसतो, हा व्हॅल्यू ॲडेड आकडा असतो. व्हॅल्यू ॲडेड फिगर आहे. प्रत्येक डिपार्टमेंट मधून काढलेली त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन केल्यानंतर जी फिगर येते त्याला म्हणतात GSDP किंवा GDP. आता
ती झाली आहे 51 लाख कोटीची. त्याच्यामध्ये रेव्हेन्यू इन्कम तुम्ही इन्क्लूड करू शकत नाही, त्याच्यामध्ये तुम्ही रेव्हेन्यू एक्सपेंडिचर इन्क्लूड करू शकत नाही, तरी ती फिगर 51 लाख कोटीची जी आली आहे अध्यक्ष महोदय, त्याच्यावरती आपण लोन वजा करतोय म्हणून ती 20% आली अध्यक्ष महोदय. आपण जीडीपीची रक्कम 51 लाख कोटी आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये वापरू शकत नाही. तो आधार असू शकतो, तो फायनान्शियल इंडिकेटर असू शकतो. जसं वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये जीडीपीचा आधार घेतला जातो, तसाच आधार हा फायनान्शियल इंडिकेटर म्हणून घेतला जातो. त्याचा अर्थ तुमच्या अर्थव्यवस्थेमध्ये त्याची कुठे तरतूद आहे असं नाही. म्हणून सरकारने या विषयावर गांभीर्याने लक्ष द्यावं की आपण जेव्हा म्हणतो आपला महसुली जमा हा 6,13,000 कोटीचा आहे, महसुली खर्च 6,56,000 कोटीचा आहे, जी तूट आहे ती 40,000 कोटीपेक्षा जास्त झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण कुठे जीडीपी मोजत नाही. जीडीपी कुठे मोजतो? घेतलेल्या लोनवर, घेतलेल्या कर्जावर. म्हणून हे कसं टॅली होणार हे कुठल्या तरी अर्थतज्ञाला विचारल्यानंतरच मला असं वाटतं ह्याच्यावरती उत्तर मिळेल. कारण का अनेक वेळेला माझं डिबेट होतं काही चार्टर्ड अकाउंटंटशी किंवा वेगवेगळ्या तज्ज्ञांशी की अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण व्यवसाय करतो कुठलाही, आपण व्हॅल्यू ॲडेड रक्कमवर कधी पण धंदा करत नाही किंवा व्यवसाय करत नाही. हा माझा एक्सपेंडिचर आहे, हा माझा इन्कम आहे, हा घेतलेला कर्ज आहे आणि त्याच्यावरती प्रॉफिट लॉस काढतो आपण, बरोबर आहे. मग त्याच्या आपण महाराष्ट्राच्या बजेट किंवा कुठल्याही राज्याच्या देशाच्या बजेटमध्ये कॅल्क्युलेशन कशावर करतोय? जीडीपीवर. आपण खाजगी व्यवसायामध्ये कधीही व्हॅल्यू ॲडेड फिगरवर आपण कॅल्क्युलेशन करत नाही. त्याचा अर्थ मला म्हणायचं तात्पर्य असं अध्यक्ष महोदय, एका बाजूने देशामध्ये सर्वात मोठा जीडीपी कोणाचा? तर महाराष्ट्राचा, 51 लाख कोटीचा. पण आपण दरडोई उत्पन्नमध्ये, पर कॅपिटा इन्कम मध्ये आपण 5व्या क्रमांकावर आहोत. जर देशामध्ये जीडीपी मध्ये आपण 1 नंबरवर आहोत, तर पर कॅपिटा इन्कम मध्ये आपण 5व्या क्रमांकावर कसे? आपल्यानंतरचं राज्य कर्नाटक, आपल्यानंतरचं राज्य तेलंगणा, ह्यांचं दरडोई उत्पन्न आपल्यापेक्षा जास्त आहे. आणि आपलं दरडोई उत्पन्न सर्वात जास्त जीडीपी असून सुद्धा आपलं पर कॅपिटा इन्कम कमी कसं? ह्याचा कुठेतरी समतोल लागला पाहिजे. ह्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला कळलं पाहिजे की एका बाजूला 11 लाख कोटीचं आपलं कर्ज झालं, त्याच्यावरती कॅल्क्युलेशन आपण जीडीपीवर करतोय, पण मुळात आपण 40,000 कोटीच्या आपण तूटमध्ये आहोत, डेफिसिटमध्ये आहोत. हे कधी भरणार, कसं भरणार, ह्याचं कधीतरी सरकारकडून उत्तर मिळावं ही अपेक्षा अध्यक्ष महोदय आपल्याकडून आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा सगळा सेक्टर आपला जो फायनान्शियल सेक्टर आहे, जो इन्कम सेक्टर आहे, तो सर्व्हिस सेक्टर आहे अध्यक्ष महोदय. मी वेगवेगळ्या विभागांवर बोलणार नाही कारण का उद्यापासून ती तरतूद आहे. वेगवेगळ्या विभागांसाठी जी काही वेळ मिळालेली आहे ती उद्यापासून आहे. मी बजेटवर बोलण्यासाठी उभा आहे. तर मी बजेटवर बोलण्यासाठी जेव्हा आपण मागणी करतो तर आपण इतर राज्याशी तुलना करतो. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र सर्वात मोठा देशामधला जीडीपी कॉन्ट्रीब्युटर असून सुद्धा आज आपण देशाच्या आर्थिक पूलमध्ये म्हणजे आपल्याला केंद्र सरकारातून काय मिळतं तर आपण 6.4% आहोत. आपण देतोय किती? डायरेक्ट टॅक्सेसच्या माध्यमातून 36%. सर्वात जास्त जीएसटीला कॉन्ट्रीब्युटर महाराष्ट्र, सर्वात जास्त डायरेक्ट टॅक्स कॉन्ट्रीब्युटर महाराष्ट्र, पण आपल्याला मिळत आहेत किती? 6.4%. 16th फायनान्स कमिशन मध्ये जेव्हा मागच्या वर्षी मला असं वाटतं 2025 मध्ये त्यांची मीटिंग गठीत झाली आणि त्याच्यानंतर 2026 ते 2031 पर्यंतचा जो 5 वर्षाचा विंडो असतो फायनान्स कमिशनचा, त्याच्यामध्ये महाराष्ट्राला 6.4% निर्धारित करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मागच्या फायनान्शियल बजेटमध्ये पण मी मागणी केली होती 1% महाराष्ट्राला आपण त्या कॉन्ट्रीब्युशन मध्ये वाढवावं, आपलं पुरं वजन त्याच्यामध्ये लावावं. तर हा सगळा खर्च, ही सगळी तूट अध्यक्ष महोदय त्याच्यातून आपल्याला महाराष्ट्राला मिळू शकते. कारण आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय, डायरेक्ट टॅक्स मध्ये आपण केंद्राला पाठवतोय किती? 7,61,000 कोटी. जीएसटीच्या माध्यमातून
3,61,000 कोटी, 11 कोटी तर इकडचेच झाले. आणि आपण ग्रँड आणि आपले जीएसटीची आपण रक्कम जर आपण मिळते किती ती कॅल्क्युलेट केली 1,09,000 कोटी. आपण देतोय किती 100 रुपये, मिळतायत किती 6 रुपये. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान मासाचं औचित्य साधून मळगाव येथील शिवशंभू ग्रुपच्या वतीनं केंद्रशाळा मळगाव इथं शिवकालीन दुर्मिळ ऐतिहासिक साधनांचं प्रदर्शन तसेच छत्रपती श्री शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथेचा प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाची गोडी निर्माण करणं, नव्या पिढीला ऐतिहासिकदृष्ट्या सक्षम बनवणं आणि दुर्ग संवर्धनाचं महत्त्व पटवून देणं, शिवकालीन वारशाची जाणीव करून देणं या मुख्य उद्देशानं हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमावेळी शिवशंभू ग्रुपचे सदस्य, विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. खान पोहतोय, पालखीत जाऊन बसलेला आहे. संभाजी कावजीने दुरून बघितलेलं आहे की खान पोहतोय, खानाला मारणं गरजेचं आहे. संभाजी कावजी धावत आला, पोह्यांचे पाय कापले, पालखी आडळ पडली. संभाजी कावजीने अफजलखानाचं मुंडकं छाटलं आणि शिवाजी महाराजांकडे घेऊन आला. खान तसाही मेला असता, पण एका आईची इच्छा होती, महाराजा अफजलखानाचं मुंडकं बघायचं आहे. म्हणजे आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी जीव गेला तरी चालेल, पण मी ते करणार. या तक्रारीचं वातावरण वरून पसरत गेलेलं आहे, खाली उंच होत गेलेलं आहे. सरसेनापती अमिराव मोहिते या चित्रपटामध्ये भाड्यासारखं त्याचे टोक आहे, कधीसारखा मधला भाग आहे, सरपंचसारखं खालचा भाग आहे. 3 शेतांचं कॉम्बिनेशन आहे, मराठा बुट म्हणतात. सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये जर गेला 2 बुटांच्या जोपर्यंत आतमध्ये जात नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा दरवाजा दिसत नाही. तिकडे तुम्ही टोपा लावू शकत नाही, उंट आडून तो दरवाजा पाडू शकत नाही. मोठ्या दरवाजे असतात, त्याच्या बाजूला एक छोटा दरवाजा असतो, तिथून जावं लागतं. एवढी वर्ष मी मालवणमध्ये राहतो, पण मेढा येथील घुमटीबाबत आपल्याला माहिती नव्हती. महाराजांच्या या वास्तूचा प्रसार व्हावा आणि त्याचं जतन व्हावं अशी मागणी शहरातील नागरिक प्रदीप मयेकर यांनी केली आहे. माझं नाव प्रदीप तरनाथ मयेकर. मला अशी एक आवड आहे, म्हणजे अशी भटकंती करायची. मालवण आपली ही म्हणजे पावनभूमी आहे. इथे शिवाजी महाराजांचे पाय लागले. तर इथे जे जे काय महाराजांच्या वास्तू आहेत किंवा काय आहेत असं मला शोध घेण्याची आवड असते. तर एवढी वर्ष मी इकडे येतो आहे, पण मला काय माहिती नव्हतं. तिकडे पद्मगड, पद्मदुर्ग वगैरे ते सगळं माहिती होतं. सहज येता येता मला इथे घुमटी दिसली. म्हटलं काय विषय आहे, तर म्हटलं आपण शोध घेऊया. तिथे मी गेलो आणि तिथे बाळा मुळेकर नावाचे काका आहेत, तर ते बाजूला होते. तर त्यांनी मला ती माहिती सांगितली की जेव्हा शिवाजी महाराजांनी मालवणमध्ये पाय ठेवला आणि मुघलांच्या किंवा पोर्तुगीजांच्या आक्रमणासाठी आपल्याला इथे काहीतरी म्हणजे नाविक दल तयार करायला पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी इथे मायनाक भंडारी म्हणा किंवा इथले मच्छीमार समाज म्हणा त्यांना जवळ करून इथे त्यांनी नाविक दलाची स्थापना केली. तर ते काका म्हणतात त्याप्रमाणे इथे त्या कुर्टे नावाच्या बेटावरती तिथे महाराज ध्यानस्थ बसलेले असायचे. ते कधी होते, काय होते, कोणाला काय माहिती नाही. मग तिथे त्यांचं काहीतरी नाव राजा कर्ण महाराज असं काहीतरी त्यांचं नाव होतं. तर त्यांनी तिथे त्यांच्याशी बोलणं केलं आणि त्यांना समाधी घ्यायची होती. तर महाराजांनी त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर आता काय किल्ला उभा करायचा आहे. मग ते सांगितल्याप्रमाणे कांदळगावपर्यंत इतिहास सगळा तो आहेच आपला. तर महाराजांनी त्यांची आधी मी संजीवन समाधी आहे, त्यांनी जिवंत समाधी घेतलेली आहे. ती घेतल्यानंतर मग किल्ल्याचं बांधकाम झालं. ते साधारण मला वाटतं 1664ला वगैरे झालं आहे. ते 3-3.5 वर्ष काहीतरी लागले. त्याच्या आधीपासून ही समाधी म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे इथे आहे आणि वास्तू पण पुरात. आणि जर बघितलं तर ही पूर्ण समाधी शिवपिंडी सेम कांदळगावच्या रामेश्वरसारखीच ती आहे. तर आता एक आमची अशी इच्छा की महाराजांची वास्तू आहे तिचा पुढे प्रसार व्हावा, सर्व जनतेपर्यंत पोहोचावा. धन्यवाद. मेढा येथील घुमटीत खाली समाधी आहे आणि त्यावर पिंडी आहे. समाधी आणि त्यावर पिंडी याचं आश्चर्य वाटलं. छत्रपती शिवाजी महाराज यांची ही वास्तू आहे, त्यामुळे मालवणवासियांनी देखील या वास्तूचं जतन करण्यासाठी पुढे यावं हीच अपेक्षा आहे. नागरिक राजन भोजने यांनी ही अपेक्षा व्यक्त केली आहे. मी राजन धोंडी भोजने. मागच्या रविवारी प्रदीप मयेकर म्हणून एक माझे सहकारी आहे, ते माझ्याकडे आले आणि ते म्हणाले की शिवाजी महाराजांनी जसं कांदळगावचं मंदिर बांधलं रामेश्वरचं,
तसंच म्हणाले की एक मेढ्यामध्ये तशीच एक वास्तू बांधलेली आहे आणि त्या खाली समाधी आहे आणि समाधीच्या वर पिंडी आहे. तर शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ही इथे सगळं झालेलं आहे हे मला समजल्यानंतर मला पण एक उत्सुकता वाढली माझी. आणि मी मागच्या सोमवारी पहिल्यांदा आलो आणि शोध घेत आलो इथे. तर मला ते हे मंदिर इथे दिसलं घुमटी. मग ते बाबा मोळी म्हणून आहे तिथे, त्यांच्याशी माझी भेट झाली. त्याने मला बरीच माहिती सांगितली. म्हणजे एक पहिले महाराज होते जिथे सध्या सिंधुदुर्ग किल्ला आहे तिथे ते बसायचे, एकटेच असायचे तिकडे. मग ते महाराजांना शिवाजी महाराजांना तिथे किल्ला बांधायचा होता. ते शोध घेत तिथे गेल्यानंतर ते महाराजांची आणि त्यांची भेट झाली. तर महाराजांनी सांगितलं शिवाजी महाराजांनी की मला इथे तटबंदी करायची आहे, किल्ला बांधायचा आहे. तर त्यावेळी त्या महाराजांनी सांगितलं की मला पण समाधी घ्यायची आहे. मग मी समाधी कुठे घेणार, त्याच्यासाठी मला जागा निर्माण करा. तर म्हणून शिवाजी महाराजांनी इथे या जागेची निवड केली आणि ती जिवंतपणे समाधी घेतली गेली त्यांची. 20-21 दिवस मला वाटतं काहीतरी दूध चालत होतं त्यांचं आणि शिवाजी महाराज स्वतः इथे येऊन त्यांना ते दूध प्राशन करत होते. आणि समाधी आणि त्याच्यावर पिंडी हे एक मला कुतूहल वाटलं की कसं काय आहे. म्हणजे शंकराची पिंडी आहे इथे, जशी रामेश्वर कांदळगावची आहे तशीच सेम. तर त्याच्यामुळे उत्सुकता वाढली आणि मी सोमवारी इथे आल्यानंतर मला पण इथे आल्यानंतर थोडासा फरक जाणवायला लागला की काहीतरी आपलं होतं आहे, मार्ग मिळतो आहे याच्यातून. आणि इथे आता आमची एकच इच्छा आहे की आता सगळ्यांनी मालवणच्या आधी मूळ स्थानिक लोकांनी इथे लक्ष घालून काहीतरी इथे प्रगती आणि हे केले पाहिजे आणि ही जागा थोडीशी डेव्हलप केली पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी सगळ्या मालवणवासियांनी एकत्र येऊन हे केलं पाहिजे, जेणेकरून याचा संपूर्ण भारतभर प्रसार होईल असं आमचा एक इच्छा आहे. बाकी काय, महाराजांची वास्तू मेढा इथं आहे ही मालवण वासियांसाठी पर्वणीच आहे. कर्णगिरी महाराज इथं वास्तव्यास होते. महाराजांनी उभारलेल्या वास्तूचं सर्व मालवण वासियांनी एकत्र येऊन जतन करण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं विश्वास गावकर यांनी म्हटलंय. सर्वप्रथम मी आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार करतो. माझं नाव विश्वास कृष्णा गावकर. ही जी वास्तू आहे ते आपले मुळेकर काका इथे राहतात. त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही प्रथम ह्या ठिकाणी भेट दिली. ह्या ठिकाणी भेट दिल्यानंतर असं एक मनात वेगळंच चैतन्य काहीतरी वाटायला लागलं की आपण असं कुठेतरी शिवाजी महाराजांच्या काळात आपण तिथे आहोत असं वाटायला लागलं. कारण अशा प्रकारच्या वास्तू ह्या ठिकाणी असणं म्हणजे एक आपल्या मालवणवासियांसाठी खरोखर एक परवडीत म्हणायला हरकत नाही. कारण ह्या ठिकाणी आम्ही आल्यानंतर मुळेकर काकांशी बोलल्यानंतर आम्हाला हे माहीत झालं की ही वास्तू 1600 साली शिवाजी महाराजांनी इथे प्रस्थापित केली. त्यांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी कर्णगिरी महाराज स्वामी ज्या ठिकाणी आपला किल्ला आहे त्या ठिकाणी वास्तव्याला होते. आणि त्यांनी शिवाजी महाराजांशी बोलता बोलता ज्यावेळी त्यांना समजलं शिवाजी महाराजांना आरमारासाठी इथे केंद्र उभारायचं आहे, त्यावेळी त्यांना सांगितलं की तुम्ही मला एका निर्जळ स्थळी मला समाधी घ्यायला द्या आणि तुम्ही इथे तुमची वास्तू इथे उभी करा. त्यावेळी शिवाजी महाराजांना त्यांना या ठिकाणी जिवंतपणे समाधीसाठी जागा शोधून दिली आणि त्या ठिकाणी त्यांची जिवंत समाधी इथे आहे. आणि त्याच्यावर त्या समाधीवरती इथे शिवलिंग उभारलेलं आहे. आणि माझ्या मते आताच्या इतिहासात हे पहिल्यांदाच आम्ही बघितलं आहे की समाधीवरती शिवलिंग उभारलेलं आहे. माझ्या मते यासारखं अजून कुठे असं असेल असं मला वाटत नाही. पण आता आमचं म्हणणं एकच आहे, एवढी वास्तू शिवाजी महाराजांच्या काळातली जर वास्तू इथे असेल तर ती आपल्याला जतन केली पाहिजे. आपण हिंदू धर्मासाठी काय करायचं म्हणत असेल ना तर हे पहिल्यांदा केलं पाहिजे की आपण ही शिवाजी महाराजांनी जे वास्तू उभारलेली आहे आणि या ठिकाणी कर्णगिरी महाराज स्वामी यांची समाधी आहे त्याच्यावरती शिवलिंग आहे, ही वास्तू आपण व्यवस्थितपणे जतन केली पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपल्या मालवणातील नाही तर महाराष्ट्रातील जगातील सर्वांनी त्याच्यासाठी पुढे येऊन पुढाकार घेऊन ही वास्तू कशी काय जगभर पोचेल याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे. आणि आमचा त्यासाठी खारीचा वाटा थोडाफार असेल
पण त्याच्या मागे उदात्त धोरण पाहिजे की शिवाजी महाराजांची वास्तू ही जी आहे ही सगळ्यांपर्यंत कशी पोचेल. कारण आम्हाला पण आतापर्यंत माहीत नाही लहानपणापासून आतापर्यंत की इथे शिवाजी महाराजांची ही वास्तू, इथे शिवाजी महाराजांचे ह्या भूमीला पाय लागून गेलेले आहेत. कारण अशा प्रकारची वास्तू जर ह्या ठिकाणी असेल तर आपल्याला ती व्यवस्थित जतन करता आली पाहिजेत. आणि माझं म्हणणं आहे यासाठी सर्व मालवणवासियांनी एकत्र येऊन ही वास्तू ह्या ठिकाणी कसं काही ह्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची त्याची वास्तूची उभारणी करून त्याच्यात कसे काय इथे वेगवेगळे चेंजेस करून ही लोकांपर्यंत पोहोचवता येईल याचा सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. सावंतवाडीत महिलांचा दशावतार पार पडला. महिला दिनाचं औचित्य साधून खे भरारीच्या माध्यमातून याचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीमंत बापाची मुलगी आहे मी. नमस्कार नमस्कार. तुम्ही इथे का आला? झोपले ते. मला त्यांचे दर्शन घ्यायचे आहे. झोपले आहेत, तुम्हाला मी जाऊ देणार नाही. पण हा बनला आज के राजा आहे. तो कोण असेल तर कृष्णावर. आज मला तुमच्याशी खूप काही बोलायचं आहे. आणि आज नको, मी खूप दमलोय. आज मला आराम करू दे. मी तुझ्या महालातच राहिला. उद्या बोलू. तुम्ही झोपा. कोणी आलं तरी मी तुम्हाला उठवणार. माझ्याकडे पाहू लागले. या यादवांना माझा आशीर्वाद आहे. एक शब्दही बोलणार नाही.
उठला एकदम ते तसा नाही ना माझा लगीन जायला. वातावरणातील बदलांमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा आणि काजू पिकाचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी 12 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढणार असल्याची घोषणा शेतकरी नेते संजय गावडे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. नमस्कार, मी संजय गावडे. मी या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा आणि वेंगुर्ल्यातून आंबा काजू बागायतदार म्हणून या ठिकाणी मी समोर उभा आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, सरकारकडे एवढी आमची पहिल्यापासूनची मागणी आहे की सरकारने आंब्यासाठी म्हणजे जी काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, पूर्णपणे कोकणातील आंबा संपलेला आहे. ज्या कोकणचा राजा म्हणून ज्याच्याकडे अगदी अभिमानाने पाहिला, तर ज्याचं आपण अगदी लहानपणे शाळेपासून ज्याच्या पुस्तकामध्ये उल्लेख आहे, तो आज आंबा कुठंतरी संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. तर आमची एकच मागणी आहे, जी आजची परिस्थिती काय निर्माण झाली, आज जो काय 5-10% आंबा शिल्लक राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे कोकणातील व्यापारी उद्योजक, व्यापार करणारे, स्वतःच्या बागा असणारे, स्वतः दुसऱ्यांच्या बागा घेऊन व्यापार करणारे, हे सगळे त्याच्यामध्ये आज अगदी नस्तेनाबूत झालेले आहेत. कामगारांचे पगार देणं कठीण फार आहे, औषधांचे पैसे देणं कठीण फार आहे, बाग ज्यांच्या कराराने घेतल्या त्यांचेही पैसे देणं फार कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये आमचं एवढंच एक म्हणणं आहे, सरकारकडे मागणी आहे, जोपर्यंत तुम्ही आम्हाला आंब्यासाठी 5 लाख रुपये आणि काजूसाठी 3 लाख रुपये देत नाही, तोपर्यंत आमची आंदोलनं, आमचे रास्ता रोको असू देत, जे काही शेतकरी जे निर्णय घेतील ते आम्ही त्या भूमीवरती ठाम राहू. त्याच्यामुळे अजूनही अधिवेशन चालू आहे. सरकारला विनंती आहे, या अधिवेशन काळात तुम्ही कुठेही थांबू नका, कुठे म्हणजे मागे हात घेण्याची काही गरज नाही. तुम्ही करोडो रुपयांची तुम्ही जाहीरपणे सांगितले, करोडो रुपयांची उद्योजकांची तुम्ही कर्ज माफ केली, तुम्ही लाडक्या बहिणींसाठी तुम्ही योजना केली, इतर योजना जाहीर करताय. काहीतरी खोट्या आश्वासनं आणि खोट्या योजना सगळ्या बंद करा. कुणी तुमच्याकडे काही मागत नाहीये, तुम्ही देताय मतांसाठी, हे आता बंद करा. आणि आज खरंच गरजूवंत जो शेतकरी आहे, जो तुमच्या समोर आज 50 वर्षांनी हात पसरतोय की आम्हाला मदत करा, आर्त किंकाळी मारतोय, तुमच्याकडे विनवणी करतो आहे, तर त्याला तुम्ही हेक्टरी 5 लाख रुपये आंब्यासाठी आणि काजूसाठी तुम्ही नुकसान भरपाई द्या. अन्यथा तुम्ही नुसती आश्वासन देऊन आम्ही थांबणार नाही आहोत. आमचा 12 तारीखचा जो मोर्चा आहे शेतकऱ्यांचा, तो जिल्हाधिकारी कार्यालयावरती निघणार आहे. तोही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा निघणार आहे. तत्पूर्वी अजूनही सरकारला संधी आहे, कृषी मंत्र्यांना संधी आहे, केंद्राला संधी आहे की ही सगळी जी काही परिस्थिती आहे आणि कोणत्या निकषामध्ये बसून आपण या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई देऊ शकतो. सरकारने ठरवतं सगळं काही होऊ शकतं. सरकार जे ठरवतं ते आजपर्यंत होत आलेलं आहे. आपले सगळी राजकीय घडामोडी बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल, सरकारला वाटलं आज असं करावं, असंच होणार. मग तुम्ही कोर्टात जावा, कुठेही जावा, काही करा, त्याचा कुठेही होणार. त्यामुळे सरकारने गांभीर्याने याचा विचार करून कोकणच्या राजाला, ह्या कोकणी माणसाला खरोखर न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अशी सरकारकडे आम्ही हात जोडून विनंती करतो. सर्वजण आम्ही मिळून. तसं नाही, प्रत्यक्षात तुम्ही खरोखरच तुम्ही जमिनीवरती येऊन बघा परिस्थिती. कालपासून ही परिस्थिती तुमच्या जेव्हा लक्षात आली, तेव्हा तुम्ही 7:30 वाजता काल बाहेर पडला आणि शेतकऱ्यांना भेटीगाठी चालू केल्यात. नाहीतर काही नेते मंडळी, काही ठराविक लोकांना घेऊन आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहोत, आम्ही शेतकऱ्यांचे नेते आहोत, असं तुम्ही भासवण्याचा प्रयत्न केलात. काही लोक तुम्ही मुंबईला गेला, काही लोक तुम्ही मंत्री महोदयांना भेटलात. आमचा कुणावरही रोष नाही. तुम्ही खरोखरच चांगलं काम करता. खरोखर जर न्याय मिळून तुम्हाला द्यायचा असेल तर संपूर्ण सगळा शेतकरी हा तुम्ही त्यांच्या बरोबर या.
काल आमचा वेंगुर्ल्यामध्ये मोर्चा आला, देवगडला एवढा मोठा मेळावा झाला. मग त्या ठिकाणी तुम्ही येऊन जर त्या ठिकाणी त्या मेळाव्याच्या शेतकऱ्यांना तुम्ही आश्वासित केलं असतं, त्या ठिकाणी जर त्यांना तुम्ही आश्वासन दिलं असतं, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही सभागृहामध्ये तुमच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही आवाज त्या ठिकाणी उठवणार आहोत, त्या ठिकाणी सभागृह दणाणून सोडणार आहोत, तहकूब करू, परंतु आंबा शेतकऱ्यांना आम्ही नुकसान भरपाई मिळवून देऊ. आमच्या कोकणातले आंबे तुम्ही हे मंत्री आमदार असतील हे तिकडने मंत्री महोदयांना तिकडनं पाठवतात, ते आंबे तिकडचे चवीने खातात, मागून घेतात, आले म्हणून रागवून असतात, कोणी अजून पाठवलं नाहीत म्हणून, परंतु ती तुम्ही चव चाखता आणि त्याच्यावरती तुम्ही आपली स्वतंत्र कामं करून घेता. मग ह्या कोकणच्या राजाला काय तुम्ही आज किंमत दिली आहे, काय तुम्ही किंमत देत आहात, याचा जर विचार केला तर ही फार दयनीय अवस्था आहे. आणि तुम्ही आमचं आंदोलन कुठे थांबवू नका, आम्हाला कुठे तुम्ही रोखू नका. शेतकरी पेटून उठलेले आहे, थांबणार नाही आहे. आणि जर तुम्ही असा विचार कराल की कुणावरती दबाव आणून काही मुठभर लोकांना तुम्ही हाताशी धरून जर हे तर आंदोलन थांबवण्याचं, हा मोर्चा थांबवण्याचा प्रयत्न केला तर हे थांबणारं प्रकरण नाहीये. कारण पूर्णपणे शेतकऱ्यांना असू दे, शेतकरी असू दे, प्रत्येक समाज जाती बांधवांना असू दे, एवढा वाईट अनुभव आलेला आहे. एवढी मोठी देशामध्ये आपल्या राज्यामध्ये आंदोलनं झाली, मुंबईमध्ये आंदोलन झाली, पण कुठेही सरकारने कुणालाही आश्वासन देऊन त्याची पूर्तता केली असं कुठेही झालेलं नाही. प्रत्येक जणांना फसवलेलं आहे. फक्त काय करायचं, कुणाला तरी मध्यस्थी करून ते काय त्यांचं AI टेक्निक वापरून, चाणक्य नीती वापरून तुम्ही जे काय प्रत्येक वेळी तुम्ही प्रत्येक आंदोलन मोडीत काढलीत, हे आता थांबा. कोकणचा माणूस आहे, लक्षात ठेवा. जेवढे आमच्या फणसामध्ये रसाळ गरे आहेत तेवढे त्याला प्रचंड काटे आहेत. आणि हे जर काटे एकदा जर का उभे राहिले तर तुम्हाला टोपेपर्यंत अगदी त्या काट्याने चामडं जाईपर्यंत तुम्हाला सोडणार नाहीत, एवढं तुम्हाला मी ठामपणे सांगतो. आणि हाच विश्वास घेऊन आम्ही आज चाललो आहोत. प्रत्येक जण पेटून उठलेला आहे, प्रत्येक शेतकरी पेटून उठलेला आहे. प्रत्येकाची मागणी आहे की आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ज्याच्यावरती संपूर्ण या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आर्थिक कणा जो आहे तो आंबा काजूवरती आहे. आणि जर तुम्ही तो नष्ट करण्याचा प्रयत्न केला तर थांबणार नाहीत. आम्ही फक्त या नुकसान भरपाईवरती थांबल्याचा अर्थ असा नाही आहे की आम्हाला अजून काही आमच्या प्रचंड मागण्या आहेत. तुम्ही AI टेक्निक आणणार, कारण आम्हाला ते AI टेक्निक शेतकरी साधन काय कळत नाही. मग तुम्ही एवढ्या वर्षात जिल्ह्याचा विकास करताय, जिल्ह्याच्या विकासाच्या घोषणा करताय, मग ही आमच्यावरती आज परिस्थिती का आली? आज तुमच्या ह्या कोल्हापूर घाट माथ्यावरती तुम्ही ऊसासाठी, मोसंबीसाठी, डाळिंबासाठी, काजू, केळीसाठी तुम्ही संशोधन करायला हजारो कोटी रुपये देताय, हजारो कोटी रुपयाच्या इमारती उभा करताय. मग त्या ठिकाणी तुम्ही एवढे पैसे खर्च होते, मग ह्या कोकणात ह्या आंब्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत का? देवगडात शिमगोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. या निमित्तानं गोमूचे खेळ साऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे.
सर्वप्रथम श्री महालक्ष्मी लिंगेश्वर पॅकेज तळे बाजार या ग्रुपच्या वतीने आम्ही गेली 4 वर्ष शिमग्याचा खेळ काढत आहोत. सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्हाला उशीर झाला आहे, पण आमची काही मुलंही कामानिमित्त जरा वेळ नसतो. मग आम्ही सर्वांना ॲडजस्ट करून आज हा वेळ काढला आहे. आज हा शिमग्याचा खेळ आम्ही तळेबाजार गावामध्ये काढलेला आहे. तळेबाजार गावातून देखील या शिमग्याच्या खेळाला आम्हाला भरभरून सालाबादप्रमाणे प्रतिसाद मिळत आहे आणि त्याच्यासाठी साथ आम्हाला सागर कदम व गणेश यादव आणि आयुष्य पवार आणि निखिल परब यांची भरपूर साथ लागली आणि त्याचबरोबर आमची संपूर्ण श्री महालक्ष्मी लिंगेश्वर पॅकेज क्रिकेटचा जो संघ आहे त्या संघाच्या वतीने हौशेसाठी हा शिमग्याचा खेळ आम्ही दरवर्षी काढतो. याही वर्षी या खेळाला उत्कृष्ट प्रतिसाद लाभलेला आहे गावा म्हणून, त्यामुळे सर्वांच्या वतीने तुमचं देखील आम्ही धन्यवाद देतो आहे. धन्यवाद. मी वेशभूषा केली आहे ते करून गावातून जेव्हा पर्यटक आपल्या तळेबाजारून गावात जातात, जेव्हा एखादी पोरगी मला बघेल त्याला नक्कीच वाटेल की हा नवरा मुलगा सिंगल आहे. त्यासाठी मी ही वेशभूषा खास केली आहे. नक्कीच तुमच्या बातम्यांद्वारे जरा व्हायरल होऊ दे. एखादी नवरी कुठे असेल तर मला नक्कीच मिळेल. पुढच्या वर्षी माझे 2 ते 4 हात नक्कीच जोडतील. तोडामार्गातील सासोली गावचे 9 दिवसांचं रोंबाट होतं. देवाच्या चव्हाटा येथून गाराणं घालून 9व्या दिवशी शिमगोत्सवाची संपूर्ण गावात रोंबाट घालून सांगता करण्यात येते. मुलींचा जन्मदर वाढवणं, त्यांच्या शिक्षणाचा टक्का उंचावणं आणि समाजात स्त्री पुरुषांना समान दर्जा मिळवून देण्यासाठी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय सिंधुदुर्गतर्फे कुडाळमध्ये भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. कुडाळ येथील जिजामाता चौक ते पंचायत समिती दरम्यान काढण्यात आलेल्या या रॅलीनं नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. आजच्या ह्या महिला बाल कल्याण विभाग पंचायत समिती कुडाळ आयोजित बेटी बचाओ बेटी पढाओ ह्या रॅली निमित्त उपस्थित असणारे
आमचे सन्माननीय गटविकास अधिकारी साहेब तसेच सर्व खात्याचे प्रमुख त्याचप्रमाणे सर्व कर्मचारी आज सुंदर अशा ह्या आठवड्यात म्हणजे आत्ताच महिला दिन आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा झाला आणि त्या सप्ताहात आपण हा कार्यक्रम एक जनजागृतीपर कार्यक्रम करतोय. ह्या कार्यक्रमासाठी मी सर्व महिलांना शुभेच्छा देतो, सर्व उपस्थितांना शुभेच्छा देतो. महिला दर महिला प्रमाण हे गावोगावी वाढलं पाहिजे. त्यासाठी काही बालपणात महिलांवर होणारे अत्याचार असतील तर ह्याची जनजागृती करण्यासाठी आज हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तर ह्या कार्यक्रमाची अधिक माहिती सन्माननीय व्हिडिओ साहेब देतील. तर उपस्थित सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जिल्हा महिला व बाल विकास विभाग, एकात्मिक बाल विकास विभाग, पंचायत समिती कुडाळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज बेटी बचाव बेटी पढाव या अंतर्गत जनजागृतीसाठी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. त्याचं उद्घाटन आमच्या पंचायत समितीचे उपसभापती सन्माननीय श्री सीतारामजी तेली यांच्या शुभ हस्ते पार पडलं. ही रॅली खूप यशस्वी झाली. यामध्ये सर्व कर्मचारी, सर्व विभागाच्या कर्मचारी, अधिकारी वर्गाने सहभाग नोंदवला. आपल्या जिल्ह्याचा स्त्री जन्मदर खूप चांगला आहे. आपल्या जिल्ह्याला संस्कारही आपले आणि परंपरा चांगल्या आहेत, स्त्रीचा सन्मान करणारे आहे. पण हेच जागतिक महिला दिनाच्या ह्या 15व्यामध्ये ह्या आठवड्यामध्ये आपण हे सर्व दिवस साजरे करतो. या दिवसातून जनजागृती करून आजही महिलांवरती जर काय अत्याचार होत असतील किंवा महिलांमध्ये सजगता निर्माण व्हावी, त्यांना निर्भय वातावरणामध्ये आपली वाटचाल करता यावी, त्या आपल्या पायावरती उभ्या राहाव्यात, त्यांचं शिक्षण व्यवस्थित व्हावं, त्याच्या जनजागृतीसाठी आजची ही रॅली काढली होती. ती यशस्वी करणाऱ्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा या महिला वर्गांना शुभेच्छा देतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. गव्यांच्या झुंजीत ओमनीला धडक. जीडीपी दरडोई उत्पन्नाभर आमदार निलेश राणेंचं अभ्यासपूर्ण भाषण. आणि बागायतदारांचा 12 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.